येस. थोडा वेळ सगळ्यांना अनम्यूट ठेवूया माताजी. मी थोडस आपण रिव्हिजन घेऊ आणि मग म्यूट करू. हो माताजी. एकावर एक आवाज यायला हो लागला माताजी. म्यूट करू. ठीक आहे. हो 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 माताजी. हरे कृष्ण. तर आपण आज पुढे जातोय तिसऱ्या अध्यायामध्ये. कालच्या दुसऱ्या अध्यायावर आपण समाप्त केलेलं आहे. तर ते आठवत असेल तुम्हाला सगळ्यांना तर कुठला आपण काल दुसऱ्या अध्यायामध्ये बरेच योग बघितले. मुख्य म्हणजे थोडीशी उजळणी पहिल्यापासून केली. मला वाटतं म्यूटच करूया आपण माताजी सगळ्यांना. हो माताजी. माताजी तुम्ही अनम्यूट हो ना. येस. सगळ्यांना म्यूट केलंय. हो माताजी. ओके ग्रेट. थँक्यू माताजी. तर आपण पहिल्या अध्यायापासून थोडीशी उजळणी 2 दिवसापूर्वीच आपण थोडंसं आठवूया की कशा प्रकारे अर्जुन विषाद योग आपण बघितलेला आहे. आणि या विषाद जसा अर्जुन हा विषाद झालेला आहे की त्याचं मन विषण्ण झालेलं आहे आणि कुठल्याही प्रकारे त्याला आता युद्ध करायचं नाहीये. शस्त्र खाली ठेवलेली आहेत त्यांनी आणि त्यामुळे त्याला आता त्यांनी कालच्या अध्यायामध्ये गुरूंना शरण गेलेलं आहे. जसं मी काल तुम्हाला म्हटलं की आपण जसं प्रत्येकाने उत्तरं दिली तुम्ही सगळ्यांनी की मग मला उत्तरं द्या की कुठली ती 5 कारणं होती. एकदा सांगाल तर कुठली 5 कारणं होती? हो धन्यवाद. सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा. कुठली ती 5 कारणं होती जिथून आपण पुढे गेलो कालच्या दुसऱ्या अध्यायामध्ये? कारण सगळ्यात तो टप्पा आहे आणि त्या टप्प्यावरनं आपण जसं मी म्हटलं हे गोवलेले मणी आहेत सगळे तसं हे प्रत्येक अध्याय गुंफले. तर थोडंसं दया. येस मिनल माताजी ग्रेट. त्याच्यानंतर पाप अगदी बरोबर. करुणा स्वाती माताजी अगदी बरोबर. पूजा माताजी ग्रेट. करुणा आनंद वाटत नव्हता आणि त्या सगळ्यांमुळे तो कसा झाला होता? दुःखी झाला होता. बरोबर पूर्वा माताजी. अशांत झाला होता. असमंजस. येस पूजा माताजी ग्रेट ग्रेट. धन्यवाद धन्यवाद संजना माताजी. खूप छान खूप छान. सहभाग घेतल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद. असाच थोडासा सहभाग आपण चॅट थ्रू करूया कारण आवाज खूप एकमेकावर आदळतात त्याच्यामुळे मला नाईलाजाने म्यूट ठेवायला लागतंय. पण आपण शेवटी नक्की थोडं संवाद साधत असतो. तर चॅटमध्ये नक्की थोडा संवाद साधा की त्यामुळे खूप थोडंसं एक कुठेतरी पुढच्या प्रवासाला व्यवस्थित चाललोय आणि तुम्हालाही त्याप्रमाणे कशा प्रकारे कसं कळलं आहे हे मलाही थोडंसं त्याचं ज्ञान होतं. त्यामुळे थोडंसं संवाद साधूया आपण. तर अशा प्रकारे 5 कारणांची काल भगवंतांनी उत्तरं दिलेली आहेत. दुसऱ्या अध्यायामध्ये जो आपण सांख्य योग बघितलाय की अर्जुन विषण्ण झालेला आहे. अर्जुनाने भगवंताला गुरु मानलेला आहे. जसं आपण काल म्हटलं की आपण कुठेतरी जेव्हा अशांत होतं मन, विषण्ण होतं, कुठेतरी निर्णय घेऊ शकत नाही त्यावेळेला आपण कुणाला तरी आपण भगवंतांचं स्मरण करतो. प्रत्येकाने जशी उत्तरं दिली की कुठेतरी स्मरण करतो आणि कुठेतरी मनाला एकाग्र करण्याचा प्रयत्न करतो आणि त्याच प्रकारे भगवंतांनी अर्जुनाला उपदेश केलेला आहे आणि म्हणूनच अशा उत्तम गुरुचं मार्गदर्शन मिळणं हे अत्यंत आवश्यक असतं. आणि कशा प्रकारे भगवंतांनी मार्गदर्शन केलं प्रत्येक कारणाचं कशा प्रकारे निराकरण केलेलं आहे आणि त्या कारणांना कशा प्रकारे भगवंतांनी अर्जुनाचा असमंजसपणा कुठेतरी कमी करण्याचा प्रयत्न केलाय आणि हे प्रश्न वाढतच चाललेत अर्जुनाला. आणि जसं मी म्हटलं तसं हो ही भगवंतांची योजना आहे. अर्जुनाला प्रश्न पडतायत, भगवंत उत्तर देतायत आणि गीता आपल्याला जाणायला मिळतीये. भगवद्गीता आपल्यापर्यंत आलेली आहे. असा हा सुंदर उपदेश आपल्यापर्यंत पोहोचतो या निरनिराळ्या उत्तरांच्या आणि भगवंतांनी अर्जुनाला केलेल्या उपदेशात. मग म्हणूनच अर्जुनाला काल की प्रथम असं ज्ञान जे गुह्य ज्ञान म्हटलं जाईल, जो बुद्धियोग, जो सांख्ययोग की तू शरीर नाही, तू आत्मा आहेस. हे अतिशय महत्वाचं ज्ञान स्थिताधीर मुनी सीता माताजी खूप सुंदर. तर असं हे मुख्य ज्ञान की मग तू शरीर नाहीयेस, आत्मा आहेस आणि मग या आत्म्याला ना चिरता येत ना काप नैनम छिन्नंती शस्त्राणी नैनम दहती पावका की कुठल्याही प्रकारचं तू त्याला
चिरू शकत नाही, कापू शकत नाही, की तुम्हाला आत्म्याला ओलं करू शकत नाही, सुकवू शकत नाही, असा हा आत्मा चिरंतन आहे. तो परमात्म्यासारखा सच्चित आनंद. जसं मी म्हटलं की परमात्मा आणि भगवान, जो भगवान अतिशय सच्चित आनंद, त्या परमात्म्यासारखाच हा आत्मा आहे. आणि या आत्म्याला कुठल्याही प्रकारचं आश्चर्य वाटत नाही. देहांतिर स्थिरस्थापी, की तू कशा प्रकारे एकमेकाच्या एका देहातून दुसऱ्या देहामध्ये जरी प्रवेश केला तरी त्या आत्म्याला त्याचं आश्चर्य वाटत नाही. आणि पूर्ण आपण म्हणतो ज्या आयुष्यभर ज्या टप्प्यावरून प्रवास केला जातो, की अगदी लहानपणापासून ते वयोवृद्धापर्यंत आणि मग तो देह जीर्ण होईपर्यंत तो आत्मा त्या शरीरातून प्रवेश करत असतो. आणि जसं आपण म्हटलं की आत्मा हा एका शरीर म्हणजे त्या माणसाच्या कपडे हे माणसाचं शरीर आहे आणि तो मनुष्य स्वतः हा आत्मा आहे. अशा प्रकारे आपण त्या आत्म्याला वाचवायला जातो, आपण त्या शरीराला वाचवणं उपयोग नाही. आणि म्हणूनच भगवंत अर्जुनाला सांगतायत तू कुठेतरी अजूनही शरीराशी निगडीत आहेस आणि म्हणून ही करुणा करतोयस तू, ही तुझ्या मनात दया आहे, ती दया तू काढून टाकायचा प्रयत्न कर. खूप कठीण आहे हो, भौतिक जगामध्ये या गोष्टी सगळ्या समजणं खूप कठीण आहे, परंतु हे हे ह्या संज्ञा जाणून घ्या आणि कुठेतरी हे जाणायचा प्रयत्न करा की प्रत्यक्ष काय परिस्थिती आहे आणि फॅक्ट काय आहे. सो ही फॅक्ट कृष्णाने भगवंतानी सांगितलेली आहे अर्जुनाला, की तू जो विचार करतोय हा आत्म इंद्रियांसाठी, तर तू आत्म साक्षात्काराकडे कुठेतरी वळायचेस. आणि म्हणूनच तू कुठेतरी तू आत्म्याच्या लेवलवर विचार कर, आत्म्याच्या पातळीवर विचार कर. आणि म्हणून तू कुठल्याही प्रकारचं पाप करत नाहीयेस. तू एक क्षत्रिय आहेस आणि तू या क्षत्रियाचा धर्म निभावला पाहिजेस. तुला आनंद वाटत नाही असं तू म्हणू नकोस, कारण तू एक क्षत्रिय आहे. तू जर हे केलं नाहीस तर ते तुला अपमानास्पद आहे. आणि म्हणून मी थोडीशी उजळणीसाठी सुद्धा सगळं करते. आणि मग जसं स्थिताधीर मुनी हे उदाहरण दिलं त्याच्या आधी सुद्धा, की तू हे पाप करत नाहीयेस, हे पाप असं होऊ शकत नाही, कारण तू भगवंतांच्या सेवेमध्ये करतोयस. जे कर्म करतोयस ते कर्म कांडापासून आपण कर्म योगापर्यंत जातोय. आपण कुठेतरी भगवंतांशी जोडले जातो. योग, कर्म कांड नकोय, कर्म योग हवाय. आणि म्हणूनच इंद्रिय तृप्ती ते काम आणि तो मोह आहे सगळं. आपण कुठेतरी जेव्हा भगवंतांसाठी ते केलं जातं, ते कृष्णावरचं प्रेम आहे आणि ते भगवंतांना अर्पण केलेलं कर्म आहे. आणि म्हणूनच तो कुठेतरी कर्म योग म्हणून जाणला जातो, कारण ते कर्म भगवंतांशी जोडलं जाते आणि तेच आपल्याला जाणायचंय. मग ते सकाम आहे का निष्काम, या सगळ्या गोष्टींचं आपण विश्लेषण आपण निरूपण ऐकणार आहोत. आणि म्हणूनच पुढे जाऊन की मग आता अर्जुनाचे प्रश्न वाढतायत. जे स्थिताधीर मुनी आपण म्हटलं हे सगळं आपण जाणतोय, मग हा आनंद वाटत नाहीये, भगवंतांनी सांगितलं की तू पाप करत नाहीये, सगळं योग्य आहे. पण मग अर्जुनाला प्रश्न पडलाय की हे सगळं करणारा असा समाधीस्थ व्यक्ती कशी असू शकते, कसं चालतोय, कसा बोलतोय, कसा वागतोय, कसा बसतोय, ह्या सगळ्याची मला माहिती हवी. मग प्रल्हाद महाराजांचं उदाहरण, प्रत्यक्ष आपल्या प्रभुपादांचं उदाहरण, की जो सुख दुःखामध्ये स्वतःचा समतोल राखतोय आणि ज्याने आपल्या इंद्रियांवर कुठेतरी मनावर नियंत्रण मिळवलंय. ते खूप सुंदर आकृती आज तुम्हाला या अध्यायामध्ये दाखवणार आहे. आणि कशा प्रकारे सगळ्याचं नियंत्रण मिळवून तो दिव्य अशा समाधी अवस्थेकडे जातोय, ज्या अग्नीमध्ये प्रल्हाद महाराज फक्त त्या दृढ निश्चयाने उभे होते की भगवंत आहेत आणि माझं रक्षण करणार आहेत, हा एकच दृढ निश्चय. आणि म्हणूनच त्यांनी हिरण्यकश्यपूला प्रत्येक दिवशी अशा या मरण यातनांना तोंड दिलेलं आहे. आणि ज्या वेळेला हे सगळ्याचा अगदी कोप झाला आणि ज्या क्षणाला भगवंतांना भक्ताचं रक्षण करायचं होतं, त्या वेळेला नृसिंहाचा अवतार घेतलेला आहे भगवंतांनी. आणि म्हणूनच त्या दृष्टांचा नाश करण्यासाठी तर भगवंतांनी कंसाला मारण्यासाठी घेतला. त्याचप्रमाणे प्रल्हाद महाराज जे स्थिताधीर मुनी, कुठल्याही प्रकारचं हिरण्यकश्यपूला दाखवायला नाही, कुठलाही प्रूफ करायचं नव्हतं त्यांना, पण भक्ताचं रक्षण करायचं होतं. आणि त्या भक्तांच्या भक्तीसाठी भगवंत त्या खांबातून प्रकट झाले होते. असे हे प्रकट झाले भगवंत. हे पुढे जाऊन आपण उद्याच्या अध्यायात खूप सुंदर याची माहिती मिळणार आहे की कशा प्रकारे भगवंत अजन्म आहे आणि प्रत्येक युगामध्ये कसे प्रकट होतात. आणि म्हणून आजच्या या स्थिताधीर मुनी आपण तिथे कुठेतरी कालचा अध्याय संपवलेला, की प्रल्हाद महाराजांचं गुण आणि जशा प्रकारे अशी व्यक्ती स्वतःला कशा प्रकारे समतोल राखून आणि त्या दिव्य अशा ज्ञानामध्ये समाधीस्थ होऊ शकते, तीच व्यक्ती कुठेतरी भगवंताच्या धामाला पोहोचू शकते. जे श्रीला प्रभुपादांचं सुद्धा उदाहरण दिलं मी तुम्हाला, अनेक यातना सहन करून त्यांनी त्या बोटीवरून अनेक महिने प्रवास करून फक्त एकच निष्ठा मनामध्ये आणि एकच दृढ इच्छा की कृष्ण भावनेचा प्रसार करायचा.
आणि मग कुठेतरी ब्लॉकेज का आहे हे स्थिताधीर मुनीसारखं सगळं कळतंय, पण का हे होऊ शकत नाही? कारण कुठेतरी बघा, या आपण ज्या शेवटच्या टप्प्यावरती काल बघितलं की या मोहाने कशा प्रकारे सगळं वेढलेलं आहे आणि म्हणूनच कशा प्रकारे ते इंद्रिय विषय आणि इंद्रिय विषय कुठेतरी आसक्ती निर्माण करतात आणि त्या आसक्ती पुढे वासनेमध्ये रूपांतरित होतात. ही वासना कुठेतरी कामामध्ये रूपांतरित होते. कामाला कुठेतरी, त्या वासनेला कुठेतरी क्रोध आवरता येत नाही, कारण मग ती वासना इतकी तीव्र होते की मग त्याला स्वतःवरचा नियंत्रण निघून जातं आणि मग तो कुठेतरी क्रोधात रूपांतर होतं आणि त्या क्रोधाचं रूपांतर कुठेतरी बुद्धिनाशामध्ये होतं, भ्रमाच्या अवस्थेमध्ये होतं, मन भ्रमिष्ट होऊ शकतं. कारण मग बुद्धी कामच करत नाही की योग्य काय आणि अयोग्य काय आहे. डिस्कनेक्ट होतोय बालाजी, बालाजी प्रभूजी म्हणतायत. आवाज येतोय माताजी माझा व्यवस्थित? हो माताजी येतोय. मग त्यांचं नेट चेक करायला पाहिजे त्यांनी. ठीक आहे, थँक्यू. नेटवर्क प्रॉब्लेम आहे. हा, तर अशा प्रकारे मग ज्यांनी, म्हणूनच ज्यांचं मग त्याचं कुठेतरी अधःपतन होण्याची खूप दाट शक्यता असते, कारण मग बुद्धीचा नाश झालेला आहे. मन आहे, बुद्धी आहे आणि आत्मा. मग कुठेतरी त्या गोष्टीची आसक्ती, वासना, इंद्रिय विषय, इथेच कुठेतरी त्या गोष्टीचा विचार केला पाहिजे, इथेच कुठेतरी ब्लॉकेज आहे. आणि म्हणूनच मग साधू, गुरु आणि शास्त्र, आपण जी गोष्ट करतोय, नेटवर्क चेक करायचा. हरे कृष्ण. आवाज कालपासून जरा थोडस सर्दी, डोकं, अंग दुखतंय, ताप आलाय. माताजी तुम्ही अनम्यूट हो. तर अशा प्रकारे मग कशा प्रकारे ह्या स्थिताधीर मुनीचे गुण आपण बघितलेले आहेत आणि त्याच लाईन्सवर आपण पुढे जातोय की मग आजच्या योगामध्ये आपल्याला काय निश्चित बघायचंय, की मग हा बुद्धियोग सांगितलेला आहे. भगवंतांनी गुह्य असं ज्ञान दिलेलं आहे. बुद्धियोग सांगितलेला आहे, कुठेतरी सांख्य योग, जिथे तुम्हाला देहाचं आणि आत्म्याचं असं संलग्नता जाणून घेतलेली आहे. मग त्याच टप्प्यावर आता भगवंत पुढे सांगतायत, अर्जुनाला पडलेले प्रश्न आपल्याला ऐकायचे आहेत आणि त्याचीच उत्तरं भगवंत आपल्याला देणार आहेत. मग हे आपण जाणलं, ज्याचा मी आता थोडक्यात सगळी चर्चा केली, की मग अशा प्रकारे करुणा नाही, करुणा मनात होती ती घालवली, आनंद नाही, पापी प्रतिक्रिया. आणि आज आपण, एक मिनिट माताजी, मी तुम्हाला दाखवते. म्यूट वर जा आणि ते अलाउ पार्टिसिपंट्स काढायचं आणि मग येस करायचं, म्हणजे सगळे म्यूट होते. आता सगळे म्यूट झाले. आलं माताजी लक्षात? हो माताजी, थोडं कनेक्शन हा, होत नव्हतं. तर त्याच्यामुळे हरकत नाही, हो, हो. त्याच्यावर जाऊन मी आता केलंय, नो प्रॉब्लेम. हरे कृष्ण. हो हो, हरे कृष्ण. हा आपण थोडासा रिव्हिजन केलेली ऑलरेडी. आता आजच्या अध्यायात आपण काय बघणार आहोत? अर्जुनाला पडलेला प्रश्न आहे, मग जे भगवंतांनी ज्ञान दिलं की तू शरीर नाहीयेस, आत्मा आहेस. मग मी जर आत्मा आहे तर कशाला मला युद्ध करायला हवंय? कशासाठी मी ते करायचं? हे ज्ञान योग मी करू, हे ज्ञान घेऊन मी पुढे जाऊ, क्या मग तू म्हणतोयस की हे पाप नाही आणि तू कर्म करायला सांगतोयस मला, की तू क्षत्रिय आहेस, तू तुझं कर्म कर, तू युद्ध कर. मग हा त्याग श्रेष्ठ आहे का हे कर्म श्रेष्ठ आहे? की मी शरीर नाहीये, मी आत्मा आहे, तर मला कशासाठी या गोष्टी हव्या आहेत? मग मी तो त्याग करू का मी कर्म करू? हा प्रश्न अर्जुनाला पडलाय. मग तो कर्म कसं करावं? भगवंत सांगतायत पुढे प्रत्येक गोष्टीचं उत्तर, की तो निष्काम कर्मयोग असावा की ज्ञानयोग. मग हा निष्काम कर्मयोग ज्ञानयोगापेक्षा कशा प्रकारे, कारण त्या ज्ञानाचं ऍप्लिकेशन झालं पाहिजे, त्या ज्ञानाचं कुठेतरी आचरण. म्हणून प्रत्येक गोष्टीचं, की तुम्ही आता भगवद्गीता शिकताय, पण प्रत्येक दिवशी स्वतःला प्रश्न विचारा की आपण हे किती आचरणात आणतोय, आपण भगवद्गीता किती जगतोय, हा महत्वाचा प्रश्न आहे. आणि म्हणूनच त्याच धर्तीवर आपल्याला आज बघायचं की हे ज्ञान घेतलेलं आहे, पण या ज्ञानाचं कुठेतरी कर्माशी कसं निगडीत होत आहे आणि हे जाणून घ्यायचंय आपल्याला. मग कर्मकांड काय आहे, ते कर्मयोग, हे सुद्धा काही आपण प्रमाणात जाणून घेतोय. मग एखादा नेता, जसं आपण ह्या 3.17 ते 35 आपण त्या फॅमिली, म्हणजे जे वंश परंपराबद्दलचं कारण आहे ते इथे जाणून घेणार आहोत. मग एक आदर्श व्यक्ती, की फॅमिलीमध्ये, कुटुंबामध्ये एक आदर्श व्यक्ती कशी, आणि म्हणूनच कुठल्याही प्रकारचं परंपरेचा नाश होणार नाहीये. कारण कुठेतरी तू जर ते युद्ध केलंस तर तू एक आदर्श बनणार आहेस. तू जर पळकुटा झालास, तू जर युद्ध सोडून पळून गेलास, तर तुझं अनुकरण करणारी अनेक लोक आहेत. कारण अर्जुनाने हे केलं, अर्जुन युद्धातनं पळून गेलाय, मग आम्ही तरी कशाला कर्म करायचे? आम्ही संन्यास घेऊन जातो हिमालयात, सगळं सोडून दिलंय. पण नाही, म्हणूनच भगवंत सांगतायत, तू तुझी पर्सनल ड्युटी कर, तू तुझं कर्तव्य पार पाड.
आणि तेच अत्यंत महत्वाचं आहे. आणि हा यज्ञ आपल्याला जाणायचा आहे. हा यज्ञ हे कर्म आपल्याला जाणायचं आहे. आणि मग ह्या सगळ्यासाठी हे सगळं कळतं तर आहे पण वळत नाहीये. मग ते का वळत नाहीये आणि ते न वळतंय त्याचं कारण हे जाणून घ्यायचंय. कारण त्याचं मोठं कारण काय आहे, त्याचा मोठा ब्लॉकेज जो कालही आपण जाणलाय ते आजही भगवंत विस्तृत प्रमाणामध्ये आपल्याला सांगतायत की सर्वात मोठा शत्रू कोण आहे, या मार्गावरचा अडथळा कोण आहे हे आपल्याला जाणून घ्यायचंय. आणि म्हणून अर्जुनाला पडलेला प्रश्न की तू मला सांग की मी त्याग करू, शरीर नाही आत्मा आहे म्हणून, का मग मी पाप नाहीये म्हणून कर्म करू. आणि कुठेतरी मग त्याचं मत द्विधा परत झालेलं आहे. कसं झालंय की अर्जुनाला युद्धच करायचं नाहीये. बघ, मग आता आपण बघतो एखादी व्यक्ती जर ती गोष्ट करायचीच नसेल तर असं थोडंसं अर्जुनाची मनस्थिती झाली आहे. मग तो हे प्रश्न विचारून कुठेतरी ते युद्ध टाळायला बघतोय. पण त्याच्यातनं निश्चितच त्याला ज्ञान मिळतंय आणि हे ज्ञान अत्यंत महत्वाचं आहे आणि अत्यंत गुह्य, गोपनीय आणि अतिशय उत्तम असं ज्ञान भगवंत देत आहेत जे आपल्याला जाणायचंय. आणि म्हणून भगवंत अर्जुन विचारतो एकम वद, तू मला एक सांग काहीतरी की नक्की मी काय करू, मी त्याग करू का मी कर्म करू. मग त्याचं उत्तर देताना भगवंत सांगतायत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जो कर्मेंद्रिय संयमित करतो परंतु ज्याचे मन इंद्रिय विषयांचे चिंतन करत आहे तो निश्चितपणे स्वतःची फसवणूक करतो आणि अशा मनुष्याला मिथ्याचारी म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग भगवंत मग थोडासा पहिला जो मी म्हटलं की एकम वद, थोडस मी म्हटलं ना की वेळेअभावी मी प्रत्येक श्लोकावर नाही पण त्या श्लोकावर आपण चर्चा निश्चितच करतो. कारण अर्जुनाला हा संभ्रम का झालेला आहे. मग कुठेतरी कर्मकांड ते कर्मयोग आपण काल बघितलं की इंद्रिय तृप्तीसाठी तू करू नकोस तर ते तू कृष्ण भावना भावित कर्म केलं पाहिजेस. मग कुठेतरी ते पूर्ण प्रकारे त्याच्यात मग मिथ्याचार कसा नकोय ते जाणून घ्यायचंय आपल्याला. की भगवंत म्हणतायत जसं या श्लोकात भगवंताला अर्जुनाने विचारलं की व्यामिश्रेणेव वाक्येन बुद्धिं मोह्यसीव मे तद एकं वद निश्चित्य येन श्रेयोहमाप्नुयाम. तू एक मला काहीतरी सांग की मला निश्चित सांग की ज्याच्याने माझं कल्याण होईल. मग मी तो निष्काम कर्म करू का मग मी तो त्याग करू. मग भगवंत म्हणतायत की जो कर्मेंद्रिय संयमित करतो, मग अशी कर्म इंद्रिय जो कर्मेंद्रिय संयमित करतो परंतु ज्याचं मन इंद्रिय विषयांचं चिंतन, बघा या चित्रामध्ये कुठेतरी त्याग भावना मनामध्ये शरीराने दाखवली जाते, हा मिथ्याचार आहे कुठेतरी. हे जाण्याचा प्रयत्न करा की मग भगवंत म्हणतायत ती कर्मेंद्रिय कुठेतरी संयमित केली आहे. आता ही तर व्यक्ती साधू, याला कोणी साधू म्हणेल का की कोणीतरी भगवी वस्त्र धारण केली परंतु इंद्रिय विषयांचा अजून कुठेतरी संपलेला नाहीये मोह, कारण हातात मोबाईल आहे, हातात सिगरेट आहे. मग हे कुठे झालं हो. हे कुठल्या प्रकारचा त्याग आहे हा. हा हा एक एक भोंदू प्रकार आहे. आणि असे हे भोंदू आपल्याला आता या भौतिक जगामध्ये दिसतात की जो मिथ्याचारामध्ये पूर्णपणे जे अतिशय स्वतःला त्यांनी ग्रासून घेतलेलं आहे. कारण फक्त दाखवण्यासाठी, मग त्याला प्रभुपादांनी खूप सुंदर असं हे दिलंय की शो बॉटल स्पिरिच्युअलिझम, फक्त दाखवण्यासाठी मी आहे पण हे कुठलं हो, हा कुठला मिथ्याचार. आणि म्हणूनच भगवंत म्हणतात कर्मेंद्रियाणि संयम्य य आस्ते मनसा स्मरन् इंद्रियार्थान् विमूढात्मा मिथ्याचारः स उच्यते. जो कर्मेंद्रियांना संयमित करतो पण ज्याचं मन अजून त्या इंद्रिय विषयांमध्ये अडकलेलं आहे आणि तो त्याचाच विचार करतो आहे, तो निश्चितच स्वतःची फसवणूक करतोय. अशा व्यक्तीला मिथ्याचारी म्हटलं पाहिजे. कारण कुठेतरी ते कर्म अजून सकाम कर्म आहे. मग या सकाम आणि निष्काम कर्माचं, म्हणून हा निष्काम कर्मयोग का श्रेष्ठ आहे, कारण तो कुठेतरी फळाच्या अपेक्षेविना केला जातोय. आणि म्हणूनच जो कर्मेंद्रियांना नियंत्रण करून स्वतःच पर्सनल ड्युटी करतोय, जबाबदारी पार पडतोय, जो कर्म करतोय पण ते कर्म इंद्रियांना नियंत्रित करून करतोय आणि ते कर्म तो भगवंतांसाठी करतोय. कुठेतरी त्याची फळ आहे, त्या फळाची त्याला अपेक्षा नाहीये.
आणि मग ते कर्म कुठेतरी निष्काम कर्माकडे जाते. पण हे जे दिसतंय हे कुठेतरी सकाम कर्मामध्ये आहे आणि हे कुठेतरी इंद्रिय विषयांमध्ये अडकलेलं आहे. आणि म्हणूनच भगवंत हे उदाहरण समोर आहे की भरत महाराजांचं उदाहरण आहे, जे आपल्याला नंतरच्या कथेमध्ये त्याची एक कथा जाणून घ्यायची, पण त्याचा संदर्भ वेगळा आहे की मग हे यज्ञ काय करायचंय. मग भगवंत म्हणतायत की प्रत्येकाने कर्म करायचंय आणि आपलं कर्म करायचंय की आपला यज्ञ. मग हे यज्ञ कर्म, मग जे पुराण काळामध्ये यज्ञ केले गेले हे सगळे विष्णूंना अर्पण केले गेले. आणि मग ज्या यज्ञ कर्मातनं काय केलं गेलं की ज्याच्यातनं एक आपण म्हणतो ना की विष्णूसाठी ते कर्म केलं गेलं आणि मग पर्जन्य राजाची निर्मिती पुढे जाऊन आपण ते बघणार आहोत. परंतु हे कर्म, मग हे यज्ञ काय आहे आणि हे कर्म काय आहे हे आपल्याला विश्लेषितपणे जाणून घ्यायचं आहे. यास्तींद्रियाणि मनसा नियम्यारभते अर्जुन कर्मेंद्रियैः कर्मयोग मन्मसक्तः स विशिष्यते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. या उलट जर एखादी प्रामाणिक व्यक्ती मनाद्वारे इंद्रियांना संयमित करण्याचा प्रयत्न करीत असेल आणि आसक्ती न ठेवता कर्मयोगाचा कृष्ण भावनाभावित प्रारंभ करीत असेल तर ती व्यक्ती अधिक श्रेष्ठ आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. याच उलट जर एखादी व्यक्ती तेच कर्म, बघा हा, की तेच कर्म जर कृष्ण भावने भावित, या उलट म्हणजे जे मिथ्याचार करता आहेत, ज्या मिथ्याचारामध्ये ज्यांनी कर्म इंद्रियाचा तर स्वतःचा त्याग केलाय, की असं दाखवलंय की मी ती कर्म माझ्या इंद्रियांसाठी करत नाही, पण कुठेतरी ते इंद्रिय विषय म्हणजे कुठेतरी ती आसक्ती संपली नाही, कुठेतरी ती ओढ संपली नाही की मला हे हवंय, मला ते करायचंय, माझ्यासाठी मी हे करणार आहे. मग तिथे कुठेतरी कृष्ण नाहीये. आणि एक सेकंद द्या मला. काय झालं. क्षमस्व. आणि म्हणून हे कर्म जर एखादी व्यक्ती प्रामाणिकपणे मनाद्वारे इंद्रियांना संयमित करण्याचा प्रयत्न कसे, मग ही कर्मेंद्रिय मन आणि बुद्धी हे कशा प्रकारे संलग्न आहेत. मग या मनाद्वारे इंद्रियांना संयमित करण्याचा प्रयत्न करीत असेल आणि आसक्ती न ठेवता कर्मयोगाचा म्हणजे ते कर्मयोग, मग हा योग भगवंतांशी जोडला जातोय. आणि म्हणूनच ते कर्म कुठेतरी कृष्ण भावना भावित करण्याचा प्रयत्न करत असेल आणि प्रारंभ करत असेल तर ती व्यक्ती ही जास्त श्रेष्ठ आहे. कारण मग ज्याचा त्याग करण्यापेक्षा तो त्याग नुसता दाखवण्यासाठी करायचा, पण इंद्रिय विषयांची आसक्ती तशीच आहे, मग तो त्याग कामाचा नाहीये. आणि म्हणूनच मग ते कर्म करणं जास्त योग्य आहे, पण ते कर्म हे कृष्णाला अर्पण करावं. आणि म्हणून इथे हा राजा रुद्रप्रताप आहेत, यांचं हे चित्र आपल्याला दिसतंय की ज्यांनी चैतन्य महाप्रभूंच्या काळात, चैतन्य महाप्रभू ज्यांची मी तुम्हाला सांगितलं की 500 वर्षापूर्वी जे प्रत्यक्ष भगवंतांचं रूप होते, भगवंतांचा अंश होते, ज्या पंचतत्व मंत्रामध्ये आपण चैतन्य महाप्रभूंचं स्मरण करतो, असे हे चैतन्य महाप्रभू त्यांच्या काळामध्ये ह्या राजाला, रुद्रप्रताप राजाला चैतन्य महाप्रभूंचं दर्शन घ्यायचं होतं, पण त्यांनी नकार दिला. तो राजा होता आणि ते कुठेतरी संन्यासी होते, तर त्यांना कुठेतरी या मटेरियल, या भौतिक जगाशी अडकलेल्या व्यक्तीचं त्यांना भेट घेणं कठीण होतं, कारण जो स्वतःच्या कुठेतरी त्या इंद्रिय वासनांमध्ये आणि स्वतःच्या तृप्तीमध्ये अडकलेला आहे. अशा राजाला भेटण्याचा त्यांनी नकार दिला आणि मग हा राजा दुःखी झाला थोडा. परंतु मग जेव्हा त्याला काही त्याच्या सेवकांनी सांगितलं की आता रथयात्रा येणार आहेत आणि तेव्हा पुरीमध्ये प्रत्यक्ष चैतन्य महाप्रभू येणार आहेत पुरीमध्ये, आणि तेव्हा मग त्यांनी काय केलं, तर त्यांनी त्या पुरीमध्ये गेल्यानंतर त्यांनी प्रत्यक्ष या रथयात्रेचं आयोजन त्यांनी स्वतः केलं होतं या रुद्रप्रताप राजांनी. मग त्यांनी तिथला झाडू घेतला आणि तिथे त्यांनी स्वतः तो रस्ता साफ करायला सुरुवात केली. हे प्रत्यक्ष चैतन्य महाप्रभू आपल्या डोळ्यांनी बघत होते आणि त्यांनी जेव्हा हे बघितलं तेव्हा ते त्या राजावरती प्रसन्न झाले आणि त्याला दर्शन दिलं. कारण मग कुठेतरी तो अहंकार, कुठेतरी ते मन बुद्धी हे एकाग्र करून स्वतःच्या इंद्रिय विषयांना त्यांनी नियंत्रित केलं होतं. त्या मनाला कुठेतरी आवर घालून हे कर्म हे करतोय, हे मी कर्म कृष्णासाठी करतोय आणि हे कृष्णाची सेवा म्हणून करतोय. एक राजा असून सुद्धा त्यांनी स्वतःच्या मनाला हा आवर घातला आणि कुठेतरी स्वतःच्या इंद्रियांना नियंत्रित करून ते कर्म कृष्णासाठी केलं, कृष्णाच्या सेवेसाठी केलं. तेव्हा प्रत्यक्ष महाप्रभू पण त्याच्यावरती प्रसन्न झाले होते. आणि म्हणूनच हे कर्म, आणि म्हणून हा निष्काम कर्माला तू जाण. हे निष्काम कर्म हे सगळ्या
श्रेष्ठ आहे, त्यागापेक्षा हे निष्काम कर्म श्रेष्ठ आहे. यज्ञार्थात कर्मणोऽन्यत्र लोकोऽयं कर्म बंधनः तदर्थं कर्म कौन्तेय मुक्त संगः समाचर. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. श्री विष्णू प्रीत्यर्थ यज्ञ म्हणून कर्म केले पाहिजे, नाहीतर कर्म हे या भौतिक जगामध्ये बंधनास कारणीभूत ठरते. म्हणून हे कौंतेय, तू आपल्या नियत कर्माचे पालन श्री विष्णूच्या संशोधार्थ कर आणि या प्रकारे तू नेहमी कर्मबंधनातून मुक्त राहशील. हरे कृष्ण. हरे कृष्ण. या चित्रामध्ये दिसत आहेत प्रत्यक्ष कृष्ण आहेत हो सिंहासनावरती आणि नारद मुनी समोर आहेत आणि तिथे युधिष्ठिर राजा राजसूय यज्ञ करतोय. आणि हा यज्ञ तो कशासाठी करतोय बघा, तर म्हणूनच श्री विष्णू प्रीत्यर्थ यज्ञ म्हणून कर्म केले पाहिजे. तर हे कर्म आणि केले पाहिजे, नाही तर कर्म हे भौतिक जगामध्ये बंधनास कारणीभूत ठरते. म्हणून हे कौंतेया, तू आपल्या नियत कर्मांचे पालन श्री विष्णूंच्या संतोषार्थ कर आणि या प्रकारे तू नेहमी कर्म बंधनातून मुक्त राहशील. आणि हीच प्रार्थना जेव्हा राजसूय यज्ञ युधिष्ठिर महाराजांनी केला होता तेव्हा प्रत्यक्ष नारद मुनींनी त्यांना हेच ज्ञान दिलं की तू जो यज्ञ करतोयस तो जनतेच्या, तो तू भगवंतांना अर्पण कर. आणि तो नाहीतर युधिष्ठिर महाराजांना काय कमी होतं, परंतु त्यांनी जे केलं ते इतरांच्या कल्याणासाठी आणि जे कर्म करत होते ते विष्णूंना अर्पण करून आणि मग त्याच्यातनं स्वतःच्या तृप्तीसाठी, स्वतःच्या इंद्रिय विषयांसाठी कुठलीही भावना ठेवली नाही. आणि म्हणूनच त्याचं ज्ञान मिळणं नारदांसारख्या योग्य गुरूंकडून त्यांना ते मार्गदर्शन मिळालं. आणि म्हणूनच प्रत्येकाने आपला यज्ञ, प्रत्येकाने आपलं कर्म हे कृष्णाला अर्पण कर. तू त्यांच्या संतोषार्थ कर, विष्णूंना ते कर्म अर्पण कर. म्हणजे तू या कर्म पुन्हा या भौतिक जगामध्ये तू पुन्हा बांधला जाणार नाहीस. कारण कुठेतरी त्या इंद्रिया विषयांमध्ये असशील तर निश्चितच पुन्हा तू त्या गोष्टींमध्ये बांधला जाशील. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बोला. वेदांमध्ये सांगितल्याप्रमाणे यज्ञ केल्याने सर्व क्रिया शुद्ध होतात. माताजी तुम्ही वाचताय की वाचून? आहारा शुद्धौ सत्व शुद्धी सत्व शुद्धौ ध्रुवा स्मृती स्मृतिर्लंबे सर्व ग्रंथीनां विप्रमोक्षयः. हरे कृष्ण. यज्ञ केल्याने मनुष्याचा आहार शुद्ध होतो आणि शुद्ध आहार ग्रहण केल्याने त्याचे जीवन शुद्ध बनते. जीवन शुद्धमुळे स्मृतीमधील अतिसूक्ष्म ऊतींचे शुद्धीकरण होते आणि जेव्हा स्मृती शुद्ध होते तेव्हा मनुष्य मोक्ष मार्गाबद्दल विचार करू शकतो. आणि या सर्वांची परिणिती वर्तमान समाजासाठी अत्यावश्यक असणाऱ्या कृष्ण भावनेमध्ये होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग हे जे चित्र दिलंय, म्हणूनच भगवंत म्हणतायत की हे वर्णाक्षर नसून, आता बघा की हा एक शेतकरी आहे. मग हा शेतकरी की जिथे कुठेतरी प्रत्येक गोष्ट ही कृष्णापासून सुरू होऊन कृष्णापर्यंतच संपते. मग या वेदांचा अभ्यास करून बघा, कुठेतरी या वेदांमध्ये पण कृष्ण आहे. त्या कृष्णाला जाणायचंय. ते यज्ञ, जसं मी म्हटलं की पुराण काळामध्ये, ती स्लाइड इथे आता नाही, हे बघा इथे यज्ञ करतायत की प्रत्येक जण, यज्ञ म्हणजे काय तर आपलं कर्म. मग प्रत्येक जण आपलं कर्म, जसा हा शेतकरी आपलं कर्म करतोय, तो शेतकरी काय करतोय, शेतात नांगरतोय, पण जे काही करतोय तो भगवंतांसाठी करतोय. ते कर्म तो भगवंतांना अर्पण केलं त्यांनी. आणि जर ते भगवंतांना अर्पण करून त्याचा नैवेद्य पण जो बनतोय, जे धान्य मिळणार आहे त्याला, जो पर्जन्य वृष्टी होऊन धान्य मिळणार आहे, त्या धान्याला सुद्धा जेव्हा भगवंतांना अर्पण केलं जातं ते निश्चितच कृष्णाला अर्पण केलं जातं. ते कृष्णापासून सुरू होऊन कृष्णामध्येच संपतं. आणि म्हणूनच या वेदांचा अंत, जसं आपण म्हटलं की वेद पुराणांचा अभ्यास करून जसं ह्या यज्ञ केले गेले पुराण काळामध्ये आणि पर्जन्याला प्रसन्न केलं गेलं, की मग हे यज्ञ सगळे विष्णूंना अर्पण केले गेले. की म्हणून प्रत्येकाने आपलं कर्म, जसं पुराण काळामध्ये यज्ञ करणं, की यज्ञ, आहुती, ह्या सगळ्या गोष्टी केल्या जायच्या. मग वरुण राजाला प्रसन्न करण्यासाठी त्या गोष्टी होऊन पर्जन्य राजाची वृष्टी व्हायची आणि मग त्या पर्जन्य राजापासून ते धान्य मिळून त्याचा नैवेद्य, मग आपण म्हणू की ते आपण आपल्यासाठी मिळवतोय. मग हा शेतकरी जेव्हा म्हणतो की मला हे धान्य कळवायचे, हे मला, की माझे मुलाबाळांचा मी या पोषण करू शकणार आहे, मला हे करायचंय, मग कुठेतरी तिथे कृष्ण भावना नाहीये. ते कर्तव्य करतोय पण मग स्वार्थापोटी करतोय.
मग कुठेतरी त्या सकाम गोष्टीने उद्या त्या भौतिक बंधनामध्ये अडकतोय. पण हीच गोष्ट जेव्हा कृष्ण भावनेमध्ये केली जाते, की मी हे करतो आहे हे कृष्णाला आधी अर्पण करणार आहे आणि म्हणून हे अन्न आधी कृष्णाला जेव्हा अर्पण केलं जातं, त्याचा नैवेद्य बनतो, तेव्हा त्याचा जेव्हा आस्वाद घेतला जातो, त्याच्यामुळे काय होतं मग, की मग यज्ञ केल्याने मनुष्याचा आहार शुद्ध होतो आणि मग हा आहार शुद्ध झाल्यानंतर कशा प्रकारे बघा, की मग एखादा व्हेजिटेरियन आहे, जसं मी म्हटलं, की आता इस्कॉनचे नियम आहेत, मीट इटिंग, त्याच्यानंतर दारू नशा करणं, त्याच्यानंतर जुगार खेळणं आणि परस्त्रीशी संबंध, हे अतिशय काटेकोर असे इस्कॉनचे नियम आहेत. हे अतिशय महत्वाचे नियम आहेत, की या प्रत्येकामध्ये जे धर्म, अर्थ, काम, मोक्ष या गोष्टी त्याच्यामध्ये आहेत आणि याचा सगळ्याचा त्याग करून मग या प्रत्येक गोष्टीशी निगडीत आणि मग आपल्या मनातल्या दया, करुणा या सगळ्या गोष्टींशी निगडीत या गोष्टी आहेत, की या सगळ्याचा त्याग का केला पाहिजे. कुठेतरी मीट इटिंग म्हणजे कुठेतरी इतर प्राण्यांविषयी वाटणारी करुणा त्याच्यामध्ये पाहिजे. कुठेतरी मनामध्ये त्या गोष्टीची दया पाहिजे, की मग आपण जे करतो आहोत ते आपल्या स्वार्थासाठी आपण त्या प्राण्यांना मारून खातोय, पण कशासाठी? जे प्राण्यांना मारतायत ते कुठलंही पाप करत नाही, कारण त्यांना दुसरा ऑप्शन नाहीये. पण आपण ते करू शकतो. कुठेतरी सात्विक अन्न. मग तुम्ही मग मग पुढे जाऊन मी तेच म्हणतेय, की वनस्पती खाताय, भाज्या खाताय, त्यांनाही जीव आहे तुम्ही म्हणाल. पण शेवटी तो जीव आहे. पण आपल्याला शेवटी आपण हेल्पलेस होतो. आपल्याला जगण्यासाठी जे अन्न खायला लागतं, पण त्या अन्नाला जर आपण कृष्णाला अर्पण केलं आणि मग इथे कुठेतरी त्याचा नैवेद्य दाखवला, कुठेतरी ती कृतज्ञता दाखवली आणि हे अन्नाला भगवंताला दाखवून भगवंतांचं स्मरण करून खाल्लं, तर त्याचा जो नैवेद्य ग्रहण करतो त्यांनी काय होतो, तो आहार शुद्ध होतो आणि त्या शुद्ध अशा आहाराला ग्रहण केल्याने त्यांचं जीवन पण शुद्ध होतं. आणि अशा या शुद्धतेमुळे, जीवन शुद्धीमुळे काय होतं, स्मृतीतील मग त्याच्यामुळे स्मृती ताज्या होतात. स्मृतीतील ज्या चेतना असतात, ज्या उती असतात, पेशी असतात बारीक बारीक, त्यांचं शुद्धीकरण होतं आणि ही स्मृती कुठेतरी उत्तेजित होते, कुठेतरी चेतना येते त्याच्यामध्ये आणि मनुष्य चांगल्या मग त्या आत्म्याला चांगला विचार करण्याचा, तो कुठेतरी स्वतःला शुद्धीच्या मार्गावर आणि कुठेतरी आध्यात्मिक मार्गावर आणि त्या आत्मिक उन्नतीकडे, कुठेतरी त्या आत्मसाक्षात्कारी भावनेकडे स्वतःला वळवायचा प्रयत्न करतो आणि तो तरच करू शकतो, कारण कुठेतरी ती भगवंतांविषयीची कृतज्ञता पाहिजे. जे कर्म करतोय ते मी भगवंतांसाठी करतोय, कृष्ण भावना भावित कर्म. ते कुठेतरी निष्काम कर्म हे अकर्माकडे जात आहे आणि त्यालाच अकर्म हे जे चैतन्य महाप्रभू आपल्याला चित्रामध्ये दिसत आहे, की जे एक अकर्मी नारद मुनी, जे अकर्मी, की ज्यांनी फक्त एक शुद्ध भक्ती केली, मनामध्ये फक्त शुद्ध भक्ती, आणि हे तर प्रत्यक्ष भगवंतांचाच अवतार होते, की ज्यांचं अनुकरण पुढे जाऊन आपण बघणार आहोत, की कशा प्रकारे यांनी कृष्ण भावनेचा आणि या कृष्ण ज्या महामंत्राचा ज्यांनी मी उल्लेख केला, त्याचा प्रसार कशा प्रकारे पृथ्वीवर केला गेला. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. भगवत भक्त हे सर्व प्रकारच्या पापांपासून मुक्त होतात, कारण ते सर्वप्रथम यज्ञाला अर्पण केलेले अन्न ग्रहण करतात. इतर लोक जे आपल्या स्वतःच्या इंद्रिय भोगांकरिता भोजन बनवितात, ते खरोखर केवळ पापच भक्षण करतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग जिथे नैवेद्य दाखवला नाहीये, ती कृतज्ञता म्हटली जाईल. कुठेतरी कृतज्ञता नाहीये मग मग स्वतःला हवंय ते करून मग भगवंताला दाखवायचं असं नाही. जो भगवंताला नैवेद्य केलाय तो आपण ग्रहण करायचा. मग कुठेतरी ती मनामधली जी भावना आहे ती महत्वाची आहे. मग त्याच्यासाठी प्रयत्न करा. टप्पे आहेत. असं नाही की उद्या तुम्ही सगळ्यांनी म्हटलंय आणि तुम्ही सगळे पापी ठरलात आणि आपण सगळे जे जेवण फक्त आपल्या स्वार्थासाठी करतोय, अन्न खायचंय. अन्न हे आपल्या पोटाला हवं हो. शेवटी उदरवर्णन होय. आपल्याला प्रभुपाद प्रत्यक्ष प्रभुपादांनी लिहिलंय, की पहिल्यांदा शरीराचे हाल करू नका. ते अत्यंत महत्वाचं आहे. शारीरिक कष्ट करून तुम्ही कुठलीही गोष्ट करू नका. कृष्ण सेवा करा, पण आपल्या शरीराची योग्य काळजी घ्या. पण मग ते जे ग्रहण करताय ते अन्न सात्विक असू दे आणि ते भगवंतांना अर्पण करून खा. मग त्या मंत्राने म्हटलं तरी, जो आपण पंचतत्व मंत्र म्हणतो, की एक मनात भावना, आपण बघा मराठीमध्ये आपले जे संस्कार आहेत, की आपण उदरवरण, आपण जे श्लोकाने सुरुवात करतो, वदनी कवळ घेता या श्लोकाने आपण सुरुवात करतो, कुठेतरी आपण तर कृतज्ञता व्यक्त करतो. त्या अन्नपूर्णे ज्यांनी हे अन्न दिलंय आपल्याला, ते खूप म्हणजे आपण खूप त्यांचे ऋणी आहोत, खूप त्यांचे खूप आनंद आहे आणि आपल्याला भगवंतांचे आपण रोज आभार मानले पाहिजे. जे आम्हाला मिळतं आहे त्याच्यामध्ये खरोखर आम्ही सुखी आहोत, की आपल्याला 2 वेळचं अन्न मिळतं आणि म्हणून ह्या वदनी कवळे या श्लोकामध्ये सुद्धा त्याच प्रकारची कृतज्ञता व्यक्त केलेली करतो आपण. हे संस्कार आहेत, शेवटी ही भावना आहे.
ही भावना महत्वाची आहे. आणि म्हणूनच मग ही भावना जपली नाही गेली तर कुठेतरी ती पापाची भावना धरली जाते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. सर्व प्राणी मात्र अन्नधान्यावर जगतात, जे पावसापासून उत्पन्न होते. पाऊस यज्ञापासून उत्पन्न होतं आणि यज्ञ विहित कर्मापासून होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जसं मी या चित्रामध्ये तुम्हाला दाखवलं मग की कशा प्रकारे पर्जन्य राजाचं मग या विहित कर्मातून मग कुठेतरी हा शेतकरी आपलं कर्म तो त्याचा यज्ञ करतोय, पण या वेदांच्या अभ्यासातून हे यज्ञ करतायत त्याच्यातनं पर्जन्याला कुठेतरी आळवडी करतायत आणि मग या पर्जन्य राजाची कुठेतरी आगमन होतं आणि जो शेतकरी अगदी आसुसलेला अगदी ज्याच्याने अगदी तो आनंदित होतो, प्रफुल्लित होतो, कारण कुठेतरी त्याच्यावर सगळं ते अवलंबून असतं आणि म्हणून या पर्जन्य राजाने जे धान्य मिळतं ते पुन्हा मग कृष्णाला अर्पण केलं जातं. असं सगळं पुन्हा कृष्णामध्ये सुरू होऊन हे कृष्णामध्येच समाप्त होतं. म्हणजे तिथे कुठेतरी कृष्ण भावना महत्वाची. हे चैतन्य महाप्रभूंनी जे म्हटलं की जय श्री कृष्ण चैतन्य प्रभू नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्री वासादी गौर भक्तवृंद हा आहे यज्ञ ही संकीर्तन प्रायैर यजंती सुमेधस. हा श्रीमद भागवतम मधला या स्कंद 11व्यातला 5व्या ह्याच्यातला 32वा 11.5.32 असं हे आहे. जे स्कंद आहेत आपले 12 स्कंद त्याच्यामध्ये ही माहिती आहे. आणि म्हणूनच जे चैतन्य महाप्रभूंनी लिहून ठेवलेला मंत्र आहे हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे, हा कलियुगाचा यज्ञ आहे. प्रत्येकाच्या कलियुगात हरे नम हरे नम केवलम कलौ नास्ति कलौ गतीर अन्यथा, की दुसरा कुठलाही मार्ग नाही, इतर कुठलाही मार्ग नाही. नामस्मरण हा कलियुगाचा एक यज्ञ आहे. यज्ञानाम जप यज्ञोस्मी. आणि म्हणूनच या कलियुगामध्ये नामस्मरणाने तरुण जाणार आहात. आणि म्हणून हा पंचतत्व मंत्र म्हणून प्रत्येकाने जेव्हा नामस्मरण करतात तेव्हा मी जसं म्हटलं की ही माळ धरलेली आहे त्या माळेच्या नुसार तो नामस्मरण केलं जातं आणि तो जप केला जातो. जसं मी पुढे जाऊन सांगणार आहे सत्ययुगाचा यज्ञ कुठला, त्रेतायुगाचा, जसं आपण बघितलं की ती स्लाइड अजून आली नाही. सत्ययुगामध्ये ज्या ध्यान केलं जायचं की ज्या युगामध्ये अगदी पवित्र असे वातावरण असायचं तेव्हा लाखो वर्ष लोक जगायची, अशा याच्यामध्ये समाधीस्थ व्हायची, लोक ध्यानामध्ये जायची, तो त्या वेळेचा यज्ञ होता. जसं त्रेतायुगामध्ये प्रभू रामचंद्रांच्या युगामध्ये कुठेतरी यज्ञ या आहुती दिला जायचा, मग तो कुठेतरी यज्ञ होता. आणि द्वापार युगामध्ये कृष्णाच्या युगामध्ये कुठेतरी मंदिरांमध्ये जाऊन पूजा अर्चना केली जायची, तो त्या काळाचा यज्ञ होता, तो त्या युगाचा यज्ञ होता. तसा हे कलियुग चालू आहे त्याची 5117 वर्ष ओलांडलेली आहे. जे 4-4.5 लाखाचा हा जो काळावधी आहे आणि त्याच्यामध्ये या कलियुगामध्ये जो यज्ञ आहे तो कलियुगाचा यज्ञ हा नामस्मरण जप हा कलियुगाचा यज्ञ आहे. मग या यज्ञाच्याच आधारात पुढे आपण ऐकतो आहोत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. म्हणून कर्मफलांवर आसक्ती न ठेवता मनुष्याने कर्तव्य म्हणून कर्म केले पाहिजे, कारण अनासक्त होऊन कर्म केल्याने त्याला परमेश्वर प्राप्ती होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून हे श्रीला प्रभुपाद समोर दिसत आहेत की त्यांनी फक्त कृष्ण भावनेचा प्रसार हा एकाच उद्दिष्टाने केला की प्रत्येकाच्या मनात ती भावना उत्पन्न करायची, मग त्याच्यापासून त्यांना स्वतःला काही लाभ होणार आहे, त्यांच्या स्वतःसाठी असं नाही की ही भावना त्यांच्या गुरूंची आज्ञा म्हणून ते ना फक्त भारतामध्ये नाही तर पूर्ण परदेशामध्ये आणि पूर्ण जगभर तू कृष्ण भावनेचा प्रसार कर आणि प्रत्येकाच्या मनामध्ये ही भावना निर्माण कर. मग ते सोपं नव्हतं हो. सगळेजण त्याचा जिथे गेले तिथे कृष्ण पण माहित नव्हता हो, महाभारत म्हणून माहित नव्हतं लोकांना. अशा परदेशामध्ये जाऊन ती मोठा चॅलेंज घेतला होता त्यांनी आणि ते त्यांचं काम, त्यांनी ते त्यांचं कर्तव्य आणि ती भावनेत भावित त्यांनी ते कर्म केलं. आणि म्हणूनच मनुष्याने कर्म फलांवर आसक्ती न ठेवता मनुष्याने कर्तव्य म्हणून, मग प्रत्येकाचं कर्तव्य, मग तुम्ही आता गृहस्थाश्रमामध्ये आहात, तुमचं कर्तव्य काय तर तुमचे बायको मुलं तुमचा संसार हे तुमची, मग तुम्ही जे काही करता आहात ते तुम्ही भगवंताला स्मरून त्या गोष्टी करा. कुठेतरी त्या गोष्टी इंद्रिय तृप्तीसाठी न करता मी हे माझ्या, मग त्या सगळ्या गोष्टींच्या मागे ज्या कर्म करण्यामध्ये कृष्ण असेल तर निश्चितच जी फळं मिळतात ती या भौतिक जगामध्ये जगतायत तिथूनही तुम्ही वंचित होऊ शकणार नाही. कारण तुमचा जो यज्ञ आहे, तुम्ही जे तुमचं पर्सनल ड्युटी करताय, तुमची जे कर्तव्य बजावताय त्या कर्तव्य बजावण्यामध्ये सुद्धा कृष्ण असू दे, कुठेतरी कृतज्ञता असू दे. मग मी ओनर आहे, माझं सगळं आहे, ही मीची भावना काढणं महत्वाचं आहे. आणि म्हणूनच ते कुठेतरी आपल्याला पुढे जाऊन जाणायचंय की यज्ञात भोक्तारम यज्ञ तपसाम, की सर्व महेश्वरम, जो भोक्ता आहे तो परमेश्वर आहे ते जाणायचं. कारण एखादी झाड लावतोय हो आपण, तो झाड लावतोय पण ती बी आली कुठून,
मग ती माती आली कुठून? मग तुम्ही निर्माण केली आहेत का ती? तर तो जो त्याचा सगळ्याचा जो निर्माता आहे त्याला जाणा, त्या भगवंताला जाणा. आणि म्हणूनच जेव्हा कर्मफलांवर आसक्ती न करता प्रभुपादांनी जेव्हा ह्या भावनेचा प्रसार केला, तेव्हा कुठेतरी त्यांना परमेश्वर धामाला, आणि म्हणूनच मग जेव्हा हा देह जीर्ण होतो तेव्हा निश्चितच मोक्षाची प्राप्ती होऊ शकते. यद्यदाचरति श्रेष्ठस्त तत्तदेवेतरो जनः स यत् प्रमाणं कुरुते लोकस्तदनुवर्तते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्रेष्ठ व्यक्ती जे जे करते त्याचे अनुसरण सामान्य जन करतात. आपल्या अनुसरणीय कृत्यांनी ती जे जे आदर्श घालून देते त्यानुसार सारे जग कार्य करते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तुम्हाला इथे दिसतं, आता मी हा श्लोकाचा नंतर येते पुन्हा याच्यावर. तर जे मग भगवंत अर्जुनाला म्हणून सांगतायत की तू कर्म का कर, हे कर्म निष्काम कर्म, की तू त्यागमध्ये श्रेष्ठ मानू नकोस. तू हे निष्काम कर्म की फळाची अपेक्षा आसक्ती न ठेवता जे तू युद्ध करतोयस ते माझ्यासाठी कर. तू एक क्षत्रिय आहेस, तू लढ. आणि तू लढल्यानंतर जेव्हा तू लढता लढता जरी मरण पावलास तरीही तुला काय होणार आहे, तर तुला स्वर्गलोक मिळणार आहे. आणि जरी तू जिंकलास तरी तुला काय करायचं, पृथ्वीवरती राज्य करायचं. आणि म्हणून या सगळ्याचा विचार करून तू एक क्षत्रिय म्हणून जेव्हा हे धर्म करशील तेव्हा तुझं लोक अनुकरण करतील. जसं इथे आपल्याला दिसतंय की एका मोठ्या पिल्ल सगळे आईचं आपले अनुकरण करतायत, कारण त्या कुठेतरी फॅमिलीमध्ये, कुठेतरी त्या कुटुंबामध्ये आपली आई बरोबरच वागेल. आपल्याला जे आहे ते आदर्श व्यक्ती, आपले आई वडील पालक, आपल्या घरातले मोठे हे आदर्श का समजले जातात, त्यांचं अनुकरण केलं जातं. आणि म्हणूनच कुठेतरी तू स्वतः युद्ध कर, तर तुझं लोक अनुकरण करतील. तू पळकुटेपणा केलास आणि तू जर युद्धातून पळून गेलास तर ते तुझं कर्म नाही झालं. तू तुझं यज्ञ करत नाहीयेस, तू तुझं कर्तव्य करत नाहीयेस. आणि म्हणूनच श्रेष्ठ व्यक्ती जे जे करतात, मग ज्या ज्या श्रेष्ठ व्यक्ती, जसं मी म्हटलं चैतन्य महाप्रभू ज्यांनी कशा प्रकारे या मंत्राचा प्रसार केला, कारण त्यांचं अनुकरण, त्यांचे अनुयायी तयार झाले. कुठेतरी भगवंतच होते हो, प्रत्यक्ष तो भगवंतांचा अंश. मग त्याचं अनुकरण केलं गेलं, कारण कुठेतरी त्या भावना जागृत झाल्या. आणि म्हणूनच जेव्हा सामान्य जन हे अनुकरण करतात तेव्हा त्या अनुसरणीय कृत्यांनी ते जे आदर्श घालून जातात ते त्याप्रमाणे सर्व जग कार्य करत असतं. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. 4 घराणेशाहीचा नाश. मी जर नियत कर्म केले नाही तर हे सर्व ग्रहलोक नष्ट होऊन जातील. अनावश्यक लोकसंख्या उत्पन्न करण्यास मीच कारणीभूत होईल आणि त्यामुळे सर्व प्राणी मात्रांच्या शांततेचा मी विनाशक होईल. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग तू कुठेतरी नियत कर्म, आता याच्याच आधारित आपण पुढे जाणार आहोत की मग ही वर्णाश्रम ही काल स्लाइड दाखवलेली, आणि त्याच कर्माला म्हणून हे आजच्या याच्यात का दाखवलंय, कारण हा यज्ञ हे कुठेतरी भगवंतांनी प्रत्यक्ष आदर्श दाखवलाय. बघा की हा आदर्श व प्रत्यक्ष भगवंतांनी सुद्धा त्यांचं उदाहरण दिलंय की मी जर माझं नियत कर्म केलं नाही आणि मी जर या सृष्टीला व्यवस्थितपणे त्याचं पालन केलं नाही तर सर्व ग्रहलोक नष्ट होऊन जातील, अनावश्यक लोकसंख्या वाढेल आणि सगळ्याचा कोप होईल आणि कुठेतरी सगळं अस्ताव्यस्त होऊन जाईल आणि कुठेतरी अशांतता पसरेल. आणि म्हणूनच या आदर्श व्यक्तीला जाणं ही प्रत्यक्ष भगवंतांनी त्यांचं उदाहरण दिलंय. आणि म्हणून घराणेशाहीचा नाश होणार नाही, कारण ती वर्णाश्रम होणार नाही, कारण कुठेतरी ते कर्मानी. आणि म्हणूनच पुढे जाऊन आपण बघतोय, म्हणून हे कर्म करणं का गरजेचं आहे. प्रत्येकाने जर आपली पर्सनल ड्युटी, आपलं कर्तव्य योग्य प्रकारे बजावलं तर कुठल्याही गोष्टीचा विनाश होणार नाही. आणि या परंपरेचा की ज्या युधिष्ठिर महाराजांचं पुढे जाऊन राज्य येणार आहे त्याच्यामध्ये वर्णाश्रम पद्धती असेल, की जे प्रत्येकाचं कर्म जो तो आपल्या कर्माला जो तो विष्णूला अर्पण करेल. जो कर्म प्रत्येकाचा कर्म आहे तो त्यांचा यज्ञ असेल. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. नियत कर्माच्या फलामध्ये आसक्त असणारे अज्ञानी मनुष्यांचे मन विचलित होऊ नये म्हणून विद्वान व्यक्तीने त्यांना कर्म थांबवण्यास प्रेरित करू नये. या उलट भक्तिभावाने कर्म करून त्याने त्या लोकांना कृष्ण भावनेच्या यथावकाश विकासासाठी सर्व प्रकारच्या कार्यामध्ये युक्त करावे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हणून जे कर्म प्रत्येकाला, म्हणून अशा व्यक्तीने, अशा आदर्श व्यक्तीने की नियत कर्मांच्या फलांमध्ये, मग तू कर्माच्या फळाची अपेक्षा तू जाड लाव पण त्याच्या फळांची काळजी घेतली जाईल, मग ती फळं मला मिळायलाच पाहिजे अशी अपेक्षा करू नकोस. तू तुझं कर्म कर, तुझं कर्म तू 100% कर आणि ते कर्म कृष्ण भावनेने कर.
आणि तुझं नियत कर्म तू योग्य पद्धतीने पार पाडलंस तर कुठेही तुला त्या, आणि मग ती अनासक्तीने कर, कुठेतरी त्या इंद्रिय तृप्तीसाठी करू नको, भक्ती भावाने ते कर्म कर आणि त्या लोकांना यथावशात, मग कुठेतरी त्या विकासासाठी, मग कुठेही नाश होणार नाही, त्या कुठेही त्या कौटुंबिक गोष्टींचा कुठेतरी तो विकासच होईल. कुठेतरी ती कौटुंबिक गोष्ट जर आदर्श व्यक्ती ज्यांनी घालून दिलाय त्या व्यक्तीने जर मग गृहस्थाश्रमामध्ये सुद्धा ती व्यक्ती त्याच प्रकारे कर्म करेल आणि मग ज्या काही आहुती मग पुढे जाऊन आपलं वंश सुद्धा वाढवता जाईल, कारण त्यांनी आपलं गृहस्थाने आपलं विहित कर्म पार पाडलं पाहिजे. असं प्रत्येक जण, मग ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र या सर्वांनी आपलं कर्म यज्ञ म्हणून अर्पण करावं, ते भगवंतांना अर्पण करावं. म्हणून हे कर्मानुसार विभागणी केली आहे, ना तुमच्या जन्मानुसार ना तुमच्या धर्मानुसार. धर्म तर कुठेच येत नाही, की हे सगळं मनुष्य निर्मित आहे हो, परंतु तुमच्या कर्मानुसार. मग जे ज्ञानी लोक आहेत त्यांना ब्राह्मण, की जे वेदांचा शास्त्रांचा अभ्यास करून ज्यांची बुद्धी, जे ज्ञानी आहेत, मग क्षत्रिय जे राज्य करतायत, की ज्यांना माहिती आहे लढणं युद्ध करणं हे त्यांचं कर्तव्य आहे, जे जे वैश्य लोक आहे, जे व्यापार करतायत, व्यवसाय करतायत, तो आपलं त्यांचं कर्म आहे, आणि शूद्र जे काम करतायत, जे लेबरर आपण म्हणतो त्यांचं कर्म करतायत, मग ते कमी लेखण्याचं कर्म नाही, कष्टाचं कर्म करतायत. अशा प्रकारे हा लेबरर प्रमाणे, अशा प्रकारे या कर्माप्रमाणे ती विभागणी झाली, आणि ज्याने त्याने हे कर्म, मग हा यज्ञ भगवंतांना अर्पण करावा. मग कुठल्याही गोष्टीचा विनाश होणार नाही, कुठेही अराजकता माजणार नाही, आणि त्यांनी आपलं कर्तव्य योग्य प्रकारे बजावलं पाहिजे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मिथ्या अहंकाराच्या प्रभावाने मोहित झालेला आत्मा स्वतःलाच कर्माचा कर्ता समजतो, पण वास्तविक प्रकृतीच्या 3 गुणांद्वारे कर्मे केली जातात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग मी जसं म्हटलं की यज्ञ भोक्तारं यज्ञ तपसा, मग हे मानत नाही, जी व्यक्ती हे मानत नाही, मूर्ख व्यक्ती जी असते की मी हे केलंय, मग हे माझं घर आहे, मी हे घर बांधलंय, हे माझं सगळं आहे, हे मला प्रमोशन मिळालं, माझी नोकरी, सगळं हा मी कुठेतरी आहे, हा अहंकार जात नाहीये. मग कारण मग तिथे कुठेतरी ती कृतज्ञता नाहीये, कारण मग कुठून आलंय हो हे सगळं, तुम्हाला काय असंच मिळालं हे सगळं, पण त्या ज्या माती विटा कशाने तुमचं घर बनलं, ते कुठून निर्मिती झाली, की अशीच सगळं निर्मिती झाली, पण कुठेतरी ती जाणीव आहे का, ते जाणण्याचा प्रयत्न केला आहे का, कारण मीच ओनर आहे, मीच प्रोप्रायटर आहे, मीच या सगळ्याचा मालक आहे, आणि माझंच सगळे, माझा पैसा अडका, मला हे करायचंय, माझ्या संपत्तीसाठी, मला प्रमोशन मिळवायचंय, मला हुशारकी दाखवायची, अहो पण मग तो मी आहे ना, म्हणूनच कुठेतरी तो अडथळा आहे, कारण तो मिथ्या अहंकार आहे, फॉल्स इगो. जसं हे अंतर्मन ज्यांनी तयार झालेलं आहे, मन, बुद्धी आणि खोटा अहंकार, आणि मग या खोट्या अहंकाराला बघा कसं, या मन, बुद्धी, अहंकाराला कशा प्रकारे या माया नाचवतायत. काम, क्रोध, लोभ या मायेमध्ये सगळा हा अहंकार अडकलेला आहे. याच्या प्रभावाने मोहित झालेला आत्मा स्वतःलाच कर्माचा कर्ता समजतो, मीच आहे, मीच केलंय, मग तो भगवंताची कृतज्ञता कुठेच नसते तिथे. पण वास्तविकपणे प्रकृतीच्या, मग त्याच्यावरती ज्याचा प्रभाव असतो, या त्रिगुणांचा प्रभाव, तो आपण जसं मी म्हटलं पुढच्या अध्यायांमध्ये आपण डिटेलमध्ये जाणणार आहोत, की सत्व, रज आणि तम या त्रिगुणांच्या प्रभावाखाली त्याचा तो अहंकार वागवत असतो त्याला. मग त्याने त्या आत्म्याला कुठलं अन्न दिलं पाहिजे, त्या बुद्धीला कशा प्रकारे सत्सत विवेक बुद्धीमध्ये ठेवलं पाहिजे, तरच ते मन कुठेतरी नियंत्रित राहू शकतं, तरच ते इंद्रियांना नियंत्रित करू शकतं, कर्मेंद्रियांना, ज्ञानेंद्रियांना, इंद्रियांना सगळ्या नियंत्रित करू शकतं. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, हे वृष्टिवंशजा, कशामुळे मनुष्य त्याची इच्छा नसतानाही जणू काय बळेच पाप कर्मे करण्यास प्रेरित होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हणून अर्जुन विचारतोय, मग कशामुळे मनुष्य, मग एवढं सगळं माहिती आहे की मग कर्म करण्यामध्ये आणि ते कर्म कृष्ण भावना भावित केलं पाहिजे, हे जर सगळं माहिती आहे, मग ते ओळख का नाहीये, कारण कुठेतरी मायेमध्ये अडकलं आहे, आणि मग ती बळेच इच्छा नाहीये तरी पण का ते केलं जातंय, कारण बघा कुठेतरी कुठेतरी एन्वी म्हणजे कुठेतरी द्वेष आहे, कुठेतरी ही दुर्लक्षित करण्याची, कुठेतरी क्रोध आहे, कुठेतरी मोह आहे, हे सगळं ओढतंय, कुठेतरी लोभ, माया, मोह, प्राईड, कारण ही कुठेतरी सगळी ओढतीये मनुष्याला, या मायेमध्ये कुठेतरी अडकलेला आहे, याचा मोह नष्ट होत नाही, आणि तो नष्ट नाही झाला तर पुढच्या पायऱ्या चढूच शकणार नाहीये.
त्याला कुठेतरी टाळायचंय, त्याला कुठेतरी याला या गोष्टींना कुठेतरी दुर्लक्षित झालं पाहिजे, ही पाप करणं करण्यास तो म्हणून प्रवृत्त होतोय, कारण या मायेमध्ये तो अडकलेला आहे. स्वतःच्याच इंद्रिय तृप्तीमध्ये आणि स्वतःच्याच या मोह जालामध्ये त्याने स्वतःला अडकवून घेतलेलं आहे. आणि म्हणूनच इथेच कुठेतरी तो काय शत्रू आहे, तर सगळ्यात महत्वाचा शत्रू काय आहे, धूमेनाव्रियते वहिन्य यथा दर्शो मलेन च यथोल्बेनावृतो गर्भ तथा तेनेदमावृतम. हरे कृष्ण माताजी. उत्तम. हरे कृष्णा. ज्याप्रमाणे धुराने अग्नी, धुळेने आरसा आणि वाऱ्याने गर्भ वेष्टीला जातो, त्याचप्रमाणे जीव या कामाद्वारे विविध प्रमाणात आच्छादितला जातो. हरे कृष्णा. हरे कृष्ण. आणि म्हणूनच जसं हे गर्भ वारेने म्हणजे गर्भाशयामधला गर्भ वारेने सगळा वेष्टिलेला असतो, धुळीने आरसा सगळा धुळीमध्ये असतो, आणि जसा अग्नी हा धुरामध्ये वेष्टीत असतो, तशाच प्रकारचा हा जो आत्मा आहे, हा सगळ्या माया मोहामध्ये, या भौतिक जगाच्या या सगळ्या माया मोहाच्या जालामध्ये अच्छा दिलेला असतो, या सर्व कामांद्वारे आणि या सगळ्या इंद्रिय तृप्तीमध्ये. आणि मोह हा जो शत्रू आहे मनुष्याचा, या त्याच्यामध्येच तो अडकलेला असतो. हेच वाचलं माताजी आता. हरे कृष्ण माताजी. हो. म्हणून हे भरतर्षभ, अर्जुन इंद्रियांचे नियमन करून पापाच्या या महान प्रतीकाचा काम प्रारंभीचा निग्रह कर आणि आत्मसाक्षात्काराच्या ज्ञानाचा विनाश करणाऱ्या या कामाचा वध कर. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग हा लस्ट, हे जे काम क्रोध लोभ म्हटलं ना, तर हे काम, ही वासना आहे, ती कुठेतरी जाळली पाहिजे. जसं याला सगळ्याला आच्छा दिलेलं आहे, तसं या वासनेने आच्छा दिले, या इच्छेने, या वाईट वासनेने सगळ्या या मायेमध्ये आच्छा दिलेला आहे, सगळ्या या कामाचं आच्छादन आहे. आणि मग हे आच्छादन कुठेतरी जाणलं पाहिजे. आणि म्हणूनच कुठेतरी हे भरतर्षभ अर्जुना, इंद्रियांचं नियमन करून पापाच्या या महान प्रतीकाचा म्हणजे या पाप कर्म का करायला लावतोय, कारण कुठेतरी वासना आहे. हे सगळं कळतंय पण वळत का नाहीये, कारण ती वासना आहे. हे सगळे ओढतायत म्हणून इथे हे बघा कसं नाचवतंय. काम क्रोध लोभ या 3 गोष्टी नाचवतायत कठपुतली सारख्या. आणि मग या सगळ्यामध्ये कुठेतरी हा ओढाओढ चाललेली आहे, कारण कुठेतरी खोटी प्रतिष्ठा, खोटा अहंकार जपायचा आहे. मग ती प्रतिष्ठा जपायला काहीही करायला लागलं तरी चालेल, कुठल्याही वासनेला बळी पडलं तरी चालेल, तरीही मला ते प्रेस्टिज हवंय, मला ती प्रतिष्ठा हवीये. ही वासना कुठेतरी आच्छादित करते. मग या वासनेलाच कुठेतरी टाळायचंय. आणि म्हणूनच तो प्रारंभीच निग्रह कर, की या महान प्रतीकाचा, या पापाच्या प्रतीकाचा तू निग्रहाने विरोध कर. आत्मसाक्षात्काराच्या ज्ञानाचा जो विनाश करतोय, त्या कामाचा तू वध कर. आणि म्हणून किलर ऑफ म्हणतात ना, तसं स्वतःलाच त्या गोष्टीला त्या टाळण्यासाठी स्वतःचा निग्रह केला पाहिजे. आणि म्हणून त्या वासनेला टाळलं पाहिजे. इंद्रियाणि पुराण्याहु रिहद्रेन्द्रियभ्यः परं मनः मनसस्तु परा बुद्धिर्यो बुद्धेः परतस्तु सहा. हरे कृष्ण माता. हरे कृष्णा. कार्य करणारी इंद्रिये जड प्रकृतीपेक्षा श्रेष्ठ आहेत. मन इंद्रियांपेक्षा श्रेष्ठ आहे व मनापेक्षाही श्रेष्ठ आहे, आणि तो आत्मा बुद्धीपेक्षाही श्रेष्ठ आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग इथे हे स्तर जाणायचे, की मग हे शारीरिक अवस्था, मग जी कर्मेंद्रिय इंद्रिय, शारीरिक आपलं शरीर कशाने बनलंय, हो, पृथ्वी आप वायू अग्नी जल या सगळ्या गोष्टींनी बनलेलं आहे. आणि मग या सगळ्या गोष्टींनी जे शरीर बनलंय, हे भौतिक शरीर आहे आपलं, हा शारीरिक स्तर आहे. त्याच्या पुढे जाऊन कर्मेंद्रिय, आणि आपण पुढे जाऊन सगळे हे डिटेलमध्ये बघणार आहोत, कशा प्रकारे 24 तत्व आहेत, त्यांनी हे शरीर बनलंय. मग हा शारीरिक स्तर आहे. मग कुठेतरी इंद्रिय, कर्मेंद्रिय, ज्ञानेंद्रिय, मग ती कर्मेंद्रिय कुठली, हात पाय, हे सगळे आपली कर्मेंद्रिय, ज्यांनी आपण सगळे कर्म करतो. आणि मग ज्ञानेंद्रिय, जे आपले डोळे आहेत, कान आहे, नाक आहे, जीभ आहे, आणि आपला स्पर्श, आपली त्वचा आहे, ही 5 आपली ज्ञानेंद्रिय आहेत. आणि मग कुठेतरी या ज्ञानेंद्रियांच्या, कारण ही जड प्रकृतीमध्ये, या जड प्रकृतीमध्ये हे इंद्रिय विषय कुठेतरी या प्रकृतीच्या श्रेष्ठ आहेत, या जड प्रकृतीच्या. मग या इंद्रियांना कंट्रोल कोण करतंय, तर मन करतंय. या इंद्रियांना नियंत्रण कोण करतंय, तर मन करतंय. या मनाच्या वरती कोण श्रेष्ठ आहे, तर बुद्धी श्रेष्ठ आहे. आणि या बुद्धीचं नियंत्रण कोण करत आहे, तर
आध्यात्मिक स्तर म्हणजे आपला आत्मा करतो आहे. हा आत्मा हा बुद्धीचा कुठेतरी रथामध्ये बसलाय. या बघा, हे सुंदर अशी आकृती आहे की मग कुठेतरी हा आत्मा या रथात बसलेला आहे, जो सगळ्यात श्रेष्ठ आहे. पण तो कसं म्हणतोय की मग ही इंद्रिय, डोळा दिसतोय, नाक दिसतंय, जीभ दिसतीये, कुठेतरी त्वचा, कान दिसतायत, त्वचा आहे, आणि मग अशा प्रकारे ही ह्या वेगवेगळ्या इंद्रिया, सॉरी, डोळा, नाक, इथे कान दाखवलेला आहे, इथे तुमचं स्पर्श ज्ञान आहे, आणि इथे जीभ दाखवलेली आहे. असे हे 5 ज्ञानेंद्रिय. मग काय बघायचंय, काय ऐकायचंय, काय खायचंय, कशाचं स्पर्श ज्ञान हवंय, काय ऐकायचं आहे, कशाचा वास आला पाहिजे, या सगळ्या ज्ञानेंद्रियांना कुठेतरी कंट्रोल पाहिजे. तो कंट्रोल कोण करतंय? ते नियंत्रण मनाकडे. हे मन आहे ते बुद्धीपेक्षा, या मनापेक्षा श्रेष्ठ कोण आहे? तर ही बुद्धी आहे. या रथामध्ये आरूढ आहे. हे 5 घोडे आहेत, त्या दोऱ्या आहेत, ह्या मनाच्या आहेत आणि ह्या बुद्धीच्या हातात आहेत. आणि ह्या बुद्धीच्या मागे या रथामध्ये हा आत्मा, हा त्याचं सारथ्य करतोय, बुद्धी सारथ्य, आणि आत्मा बसलेला आहे रथामध्ये. मग या आत्म्याला काय द्यायचंय? त्याला आध्यात्मिक मार्गावर घालायचंय. त्याला कुठेतरी आत्मसाक्षात्काराची जाणीव करून द्यायची आहे. आपण शरीर नाही, आत्मा आहोत. यापासूनच काल जशी सुरुवात झाली, कुठेतरी त्या आत्मिक लेवलवर, त्या आत्मिक पातळीवर तो विचार झाला पाहिजे. मगच ती बुद्धी योग्य प्रकारे विचार करेल, मगच ते मन कुठेतरी या इंद्रियांना काबूत ठेवेल, आणि मगच ते सगळं संलग्नपणे काम केल्यानंतर त्या मोहाचा, त्या कामाचा निश्चितच पराभव होईल, निश्चितच नाश होईल. मग अगदी कोणीही, आपण म्हणतो ना, त्या शत्रूला निश्चितच पराभव करू शकेल. आणि म्हणून हे जाणून घ्यायचंय, या सगळ्या मनाचं, बुद्धीचं आणि आत्म्याचं हे नियंत्रण कशा प्रकारे करायचंय, या इंद्रियांना नियंत्रण करून. ही खूप सुंदर आकृती मला खूप आवडते, आणि ही कायम डोळ्यासमोर ठेवा की कशा प्रकारे हे अधःपतन या जगामध्ये कसं होतं, या वासनेच्या आहारी का जातोय मनुष्य, हे खूप जाणणं महत्वाचं आहे. आणि म्हणून हे ज्ञान आपण ह्याच्यात, या कर्मयोगात, हा कर्म कुठेतरी भक्तीमध्ये विलीन कसं होतंय हे जाणून घ्यायचंय. हा कर्म भक्तीमध्ये करायचंय, हे कर्म कृष्ण भावनेने करायचंय. कुठेतरी कृतज्ञता असूमध्ये, कुठेतरी तो अहंकार टाळा, कुठेतरी तो मीपणा आवरा. मला हे हवंय, मला ते हवंय, हे करा. सगळ्याचं तुम्ही भौतिक जगात आहात, तुम्ही तुमची सगळी गोष्टी तुम्ही करा, सगळ्याचा उपभोग घ्या, पण कुठेतरी ती कृतज्ञता मनात असू दे. कुठेतरी त्या आत्मसाक्षात्काराच्या भावनेला उन्नत करण्याचा प्रयत्न करा, कुठेतरी त्या परमात्म्याला जाणण्याचा प्रयत्न करा. आणि हेच खूप महत्वाचं आहे. म्हणून भगवंतांनी कर्मयोगाचं श्रेष्ठत्व कसं सांगितलंय, हे आपण अध्यायात बघितलं. आपण बरोबर अध्याय संपवतोय या 17-58 आणि इथे तृतीय अध्याय समाप्त होतोय. हरे कृष्ण. मी रेकॉर्डिंग थांबवते. कुणालाही काही प्रश्न